Good morning, everyone. Today's subject is cost accounting, and this is our second chapter, material cost. Material Material is essential element of cost. The entire process of manufacturing would be even stopped if right material, right type of material is not available in right quantity at right time. See, material is very important part. मटेरियल शिवाय ही जी मॅन्युफॅक्चरिंगची जी प्रोसेस आहे किंवा प्रोडक्शनची जी प्रोसेस आहे इट वुड बी स्टॉप. जर राईट टाईपचं मटेरियल हे राईट टायमिंगला राईट क्वांटिटीमध्ये जर मिळालं नाही, अवेलेबल झालं नाही, देन द एंटायर मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस इट वुड बी स्टॉप्ड. हे स्टॉप होणार आहे. सो मटेरियल इज व्हेरी इम्पॉर्टंट. राईट टाईप ऑफ मटेरियल इम्पॉर्टंट ॲट राईट क्वांटिटी अँड ॲट राईट टाईम. The material control function can be termed as systematic control over purchasing, storing, and using material so as to maintain a regular supply of material. See, what is material control function? Material control means it is the control over purchasing, storing, and using material. म्हणजे पर्चेसिंग असणार आहे, मटेरियल जे परचेस केलं जाते तर त्याच्यावर तिथे कंट्रोल केला जातो. देन स्टोअरिंग, मटेरियल किती स्टोअर केलं पाहिजे, युजिंग मटेरियल, तिथे मटेरियलचा जो यूज आहे ऑप्टिमम केला पाहिजे, ऑप्टिमम युटिलायझेशन ऑफ मटेरियल तिथे कम्प्लीट केलं पाहिजे, झालं पाहिजे. So it is material control function means it is the systematic control over purchasing, storing, and using of material. Objectives of material control. See, objectives of material control. First is adequacy of inventory. The objective is to ensure adequate stock. It should not run out of stock. आता इथे ॲडिक्वेट जेवढा स्टॉक इम्पॉर्टंट असणार आहे, जेवढा तिथे रिक्वायर्ड स्टॉक आहे तेवढा इथे असणं गरजेचं आहे. द ऑब्जेक्टिव्ह इज टू एन्श्युअर ॲडिक्वेट स्टॉक. जेवढा ॲडिक्वेट स्टॉक हवा आहे तेवढा तिथे मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये स्टोअर करून ठेवला पाहिजे. इट शुड नॉट रन आउट ऑफ स्टॉक. नेक्स्ट इज मिनिमायझेशन ऑफ इन्व्हेंटरी. देर शुड बी ऑप्टिमम इन्व्हेंटरी इन स्टोअर्स. जिथे मटेरियल स्टोअर केलं जातंय तर तिथे इन्व्हेंटरी जो आहे त्याचं ऑप्टिमम युटिलायझेशन झालं पाहिजे. इट मस्ट बी मिनिमम. इथे जो इन्व्हेंटरी आहे हा जास्त असू नये शक्यतो. इट मस्ट बी मिनिमम. कंटिन्युटी ऑफ प्रोडक्शन. The material should be sufficient to maintain the continuity of production. मटेरियल आता इथे म्हटलंय की मटेरियल ॲडिक्वेट पण असलं पाहिजे, मिनिमायझेशन पण केलं पाहिजे, अँड देन कंटिन्युटी ऑफ प्रोडक्शन. इथे प्रोडक्शन ॲक्टिव्हिटी जी आहे ही कंटिन्यू करण्यासाठी किंवा ती आहे ही कंटिन्युअस त्याची प्रोसेस जी आहे ही प्रोसेस राहण्यासाठी इथे सफिशियंट जो इन्व्हेंटरी असे सफिशियंट जेवढं मटेरियल आहे हे इथे मेंटेन करणं इम्पॉर्टंट आहे. सो कंटिन्युटी ऑफ प्रोडक्शन मीन्स the material should be sufficient to maintain the continuity of production. जेवढं प्रोडक्शन ऍक्टिव्हिटीसाठी रिक्वायर्ड मटेरियल आहे तेवढं तिथे सफिशियंट मटेरियलची रिक्वायरमेंट फुलफिल झाली पाहिजे. Reduction of wastage. Inventory control is to reduce the wastage and loss of material. मग इथे काय केलं जातं तर इथे वेस्टेज जे आहे ते रिड्यूस केलं जातं. अँड लॉस ऑफ मटेरियल इथे जो लॉस होतोय तो रिड्यूस केला जाणार आहे. मटेरियल कंट्रोलमुळे काय होईल तर इथे वेस्टेज आणि लॉस जो आहे हा आपल्याला रिड्यूस करता येईल. इफेक्टिव्ह स्टोरेज. The objective of material control is to ensure इफेक्टिव्ह स्टोरेज ऑफ अवेलेबल मटेरियल. जेवढं मटेरियल अवेलेबल आहे त्या अवेलेबल मटेरियलचं इफेक्टिव्हली स्टोरेज केलं पाहिजे, इफेक्टिव्हली स्टोअर करून ठेवलं पाहिजे, जेणेकरून त्याला कुठेही डॅमेज होणार नाही आणि त्याच्यातून आपल्याला लॉस सफर करावा लागणार नाही. सो इथे इफेक्टिव्ह स्टोरेज केलं पाहिजे. प्रिपरेशन ऑफ बजेट.
Material control aims at preparation of budget to control material cost. मटेरियल कॉस्ट जे आहे ही कंट्रोल करण्यासाठी बजेट प्रिपेअर केलं पाहिजे. So these are the objectives of material control. Next is necessity and advantages of material control. आता हे मटेरियल कंट्रोल का इम्पॉर्टंट आहे किंवा त्याचे ऍडव्हान्टेजेस काय आहेत. फर्स्ट इज अवॉइड डिले इन प्रोडक्शन. जी प्रोडक्शनची ऍक्टिव्हिटी आहे, मॅन्युफॅक्चरिंगची ऍक्टिव्हिटी आहे, तर त्यामध्ये जेवढा आउटपुट आपल्याला प्रोडक्ट प्रोड्यूस करून सप्लाय करायचंय, तर त्या प्रोडक्शन ऍक्टिव्हिटीमध्ये त्याचे जे डिले होतात ते डिले अवॉइड करण्यासाठी मटेरियल कंट्रोल इम्पॉर्टंट आहे. इफेक्टिव्ह मटेरियल कंट्रोल अवॉइड्स डिले इन प्रोडक्शन. मग जेव्हा मटेरियल कंट्रोल हे इफेक्टिव्हली केलं जाईल, इट अवॉइड्स द डिले इन प्रोडक्शन. मग प्रोडक्शन ऍक्टिव्हिटी मध्ये नॉर्मली जे डिले होत राहतात तर त्या इथे डिले आहेत हे होणार नाहीयेत. इट अवॉइड्स डिले इन प्रोडक्शन. Successful budgeting. Material control is necessary for preparing effective budgets. सक्सेसफुल बजेटिंग मीन्स इथे बजेट प्रिपेअर करण्यासाठी मटेरियल कंट्रोल करणं इम्पॉर्टंट आहे. मटेरियल कंट्रोल इज नेसेसरी फॉर प्रिपेअरिंग इफेक्टिव्ह बजेट्स. Efficient cost accounting. Material control is necessary for efficient cost accounting. Next is proper investment. Material control is necessary to protect the inventory from damages. मग इथे प्रॉपर इन्व्हेस्टमेंट मध्ये काय केलं जातं, तर जे मटेरियल आपण स्टोअर करून ठेवलं आहे तर ते त्याला डॅमेजेस पासून त्याला डॅमेजेस कुठे होऊन दिले जात नाहीत किंवा तिथे जो लॉस होणार आहे हा लॉस आहे तो अवॉइड केला जातो. मटेरियल कंट्रोल इज नेसेसरी टू प्रोटेक्ट द इन्व्हेंटरी फ्रॉम डॅमेजेस अँड लॉसेस. सो मटेरियल कंट्रोल हे इम्पॉर्टंट का असणार आहे, तर टू प्रोटेक्ट द इन्व्हेंटरी फ्रॉम डॅमेजेस. जे इन्व्हेंटरी आहे ह्याला डॅमेजेस पासून प्रोटेक्ट करण्यासाठी मटेरियल कंट्रोल हे इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट इज मॅनेजमेंट कंट्रोल. Material control is necessary to efficient management control. मॅनेजमेंट कंट्रोल करण्यासाठी मटेरियल कंट्रोल हे इम्पॉर्टंट आहे. इफेक्टिव्ह प्रोडक्शन, प्लॅनिंग, पर्चेसिंग, स्टोअरिंग रिपोर्ट्स फॅसिलिटेट द मॅनेजमेंट कंट्रोल. आता इथे प्रोडक्शन जी ऍक्टिव्हिटी आहे किंवा प्लॅनिंग असेल, पर्चेसिंग असेल, या सगळ्यांवरती मॅनेजमेंटचा कंट्रोल असणे इम्पॉर्टंट आहे. बिकॉज दिस इज इम्पॉर्टंट for efficient management control. Third point is economic order quantity or reorder quantity. The economic order quantity strikes a balance between two with objective to minimize total cost. आता इथे त्यांचा बेसिक पर्पज इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटीचे काय आहे, टू मिनिमाइज द टोटल कॉस्ट. जी टोटल कॉस्ट आहे हे मिनिमाइज करणे. At EOQ, that is economic order quantity, the ordering cost is equal to carrying cost. आता इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी मध्ये काय म्हटलंय, तर जी ऑर्डरिंग कॉस्ट आहे ही कॅरिंग कॉस्टच्या इक्वल असणार आहे. इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटीवर आपल्याला काही प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत जे सॉल्व्ह करायचे आहेत आणि इथे 2 मेथड्स आहेत इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटीमध्ये. फर्स्ट आपण इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटीचे जे थेरॉटिकल पॉइंट्स आहेत हे कम्प्लीट करूया अँड देन वी विल स्टार्ट द मेथड्स ऑफ इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी. This technique can also be used to determine the size of production of each batch in manufacturing unit. मग आता ही जी टेक्निक आहे इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी, this technique is also be used to determine the size of production. आता प्रत्येक बॅच मध्ये किती प्रोडक्शन घेतलं जातंय, त्या प्रोडक्शनची साईज काय असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी मध्ये डिटरमाइन केल्या जातात, फाइंड आउट केल्या जातात. EOQ solves the major problem of how much inventory should be ordered at particular point of time. एखाद्या पर्टिक्युलर पॉइंट ऑफ टाइमला किती इन्व्हेंटरी जो आहे हा ऑर्डर केला पाहिजे
हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी मध्ये सॉल्व्ह केला जातो. See, in this economic order quantity, there are some concepts that is ordering cost, carrying cost, and annual consumption. आता इथे ह्या इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी मध्ये तीन इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत. दॅट इज कॅरिंग कॉस्ट, देन ऑर्डरिंग कॉस्ट अँड अॅन्युअल कन्झम्पशन. या तीन एलिमेंट्सच्या आधारे आपल्याला एक्झाम्पल्स जे आहेत हे सॉल्व्ह करायचे आहेत. आणि त्याच्यात ह्या कन्सेप्टमध्ये काय काय इन्क्लूड होतात एलिमेंट्स ते आपण वन बाय वन बघूया. What is cost of placing an order? This is aggregate cost of purchase and receiving function spread over the number of likely orders. This expressed as a cost per order. इथे ऑर्डरिंग कॉस्ट जी आहे ही फाइंड आउट केली जाते आणि इथे ऑर्डरिंग कॉस्ट फाइंड आउट करण्यासाठी त्याच्यामध्ये काही एलिमेंट्स आहेत. First is preparation of purchase order, cost of receiving goods, documentation, processing cost, transport cost, cost of uh, cost of chasing order, rejecting defective goods, small quantity goods. In case the goods are manufactured internally, the setup cost assisted with each production run. मग आता हे जे एलिमेंट्स दिलेले आहेत या हे एलिमेंट्स कॉस्ट ऑफ प्लेसिंग ऑर्डरमध्ये इन्क्लूड होतात. प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना यातला कोणताही एलिमेंट दिले असेल, यातले जे जे एलिमेंट्स दिले असतील, सपोज कॉस्ट ऑफ रिसिव्हिंग गुड्स दिले असतील, देन ट्रान्सपोर्ट कॉस्ट दिले असतील, स्मॉल क्वांटिटी ऑर्डर्स दिले असतील, देन यू हॅव टू ॲड दिस एलिमेंट्स अँड या एलिमेंट्सचे जे काही अमाऊंट दिली असेल त्यांची ॲडिशन करायचे अँड देन कॉस्ट ऑफ प्लेसिंग अन ऑर्डर जी आहे ती फाइंड आउट करायची. आपल्याला ॲडिशन करून तिथे मिळणार आहे. यातले जे जे एलिमेंट्स तिथे दिलेले असतील त्यांची ॲडिशन करून कॉस्ट ऑफ प्लेसिंग अन ऑर्डर जी आहे ही आपल्याला इझिली मिळणार आहे. नेक्स्ट इज व्हॉट इज कॅरिंग कॉस्ट. दिस टेक्स इनटू अकाउंट द कॉस्ट ऑफ स्टोरेज, हँडलिंग, व्हॅल्यू ऑफ मटेरियल. मग आता कॅरिंग कॉस्ट मध्ये काय एलिमेंट्स आहेत. फर्स्ट वन इज रेंट, लाइटिंग, हीटिंग, रेफ्रिजरेशन, एअर कंडिशनिंग etc. स्टोरेज, स्टाफिंग इक्विपमेंट्स, मेंटेनन्स अँड रनिंग कॉस्ट, हँडलिंग कॉस्ट, ऑडिट, स्टॉक टेकिंग हे कॅरिंग कॉस्ट मधले एलिमेंट्स आहेत. Then required rate of return on investment in current assets, obsolescence cost, insurance and security cost, cost of capital block-up in inventory, pilferage and damage cost. तर कॅरिंग कॉस्ट मध्ये हे सगळे एलिमेंट्स दिलेले आहेत. ह्या एलिमेंट्स पैकी जे जे एलिमेंट्स प्रॉब्लेम मध्ये आपल्याला दिलेले असतील त्या एलिमेंट्सचे ॲडिशन करून आपल्याला कॅरिंग कॉस्ट जे आहे हे फाइंड आउट करायचे. मग या कॅरिंग कॉस्टसाठी हे जे एलिमेंट्स आहेत हे इन्क्लूड होतात. यामध्ये रेंट, लाइटिंग, हीटिंग, रेफ्रिजरेशन, एअर कंडिशनिंग, देन हँडलिंग स्टॉक, स्टोरेज, स्टाफिंग इक्विपमेंट्स, मेंटेनन्स अँड रनिंग कॉस्ट, ऑडिट, स्टॉक टेकिंग, then required rate of return on investment in current asset, obsolescence cost, insurance and security cost, pilferage, damage cost या सगळ्या ज्या कॉस्ट आहेत ह्या इन्क्लूड होतात. So when we are find out the carrying cost, we have to add all these elements. मग यातले जे एलिमेंट्स प्रॉब्लेम मध्ये दिले असतील त्यांची ॲडिशन करून आपल्याला कॅरिंग कॉस्ट जी आहे ही फाइंड आउट करायची आहे. Annual consumption. It gives information about total consumption in terms of unit. There is positive relationship between order size and carrying cost. Larger the order size, higher the carrying cost. Smaller the order size, lower the carrying cost. आता इथे अॅन्युअल कन्झम्पशन मध्ये अॅन्युअली किती कन्झम्पशन केलं जाते किंवा किती गुड्स इथे कन्झम्पशन होत आहे ते युनिट्स मध्ये दिलेले असतात. देअर इज अ पॉझिटिव्ह रिलेशनशिप बिटवीन ऑर्डर साईज अँड कॅरिंग कॉस्ट. आता इथे जे रिलेशनशिप आहे ऑर्डर साईज आणि कॅरिंग कॉस्ट मधले पॉझिटिव्ह रिलेशनशिप म्हटलेलं आहे. जेव्हा ऑर्डर साईज जी आहे ही वाढणार आहे तेव्हा कॅरिंग कॉस्ट सुद्धा इन्क्रीज होणार आहे. जेव्हा ऑर्डर साईज ही डिक्रीज होणार आहे कॅरिंग कॉस्ट सुद्धा इथे डिक्रीज होणार आहे. प्रॉब्लेम मध्ये अॅन्युअल कन्झम्पशन देताना तिथे
ॲन्युअली पण ॲन्युअली डायरेक्टली कन्झम्पशन दिलं जाऊ शकतं किंवा क्वार्टरली कन्झम्पशन दिलं असेल, देन वी हॅव टू फाइंड आउट द ॲन्युअल कन्झम्पशन. देन हाल्फ इयरली जर कन्झम्पशन दिलं असेल, तर आपल्याला होल इयरसाठी ते कन्व्हर्ट करून यूज करायचं आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना. नेक्स्ट पॉइंट इज कॉम्प्युटेशन ऑफ EOQ. EOQ मीन्स इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी. आता ह्या इकॉनॉमिक ऑर्डर क्वांटिटी जी आहे त्याचं कॉम्प्युटेशन करताना इथे 2 मेथड्स दिलेल्या आहेत. फर्स्ट वन इज मॅथेमॅटिकल इक्वेशन मेथड अँड नेक्स्ट इज कॉस्ट एनालिसिस मेथड और टॅब्युलर मेथड. दिस मॅथेमॅटिकल इक्वेशन मेथड इन्क्लूड्स द फॉर्म्युलाज. आता मॅथेमॅटिकल इक्वेशन मेथडमध्ये काही फॉर्म्युले दिलेले आहेत. 2 फॉर्म्युले आहेत. ते 2 फॉर्म्युले यूज करून आपल्याला प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करायचा आहे. अँड देन कॉस्ट एनालिसिस मेथड और टॅब्युलर मेथड. आता कॉस्ट एनालिसिस मेथडमध्ये चार्ट आपल्याला प्रिपेअर करायचा आहे आणि त्या चार्टमध्ये तिथे अमाउंट्स पुट अप करून आपल्याला EOQ जो आहे तो फाइंड आउट करायचा आहे.